न्यूज एक्सप्रेस आजच्या दिवसभरातील पलूस तालुक्यातील घडामोडींचा वेगवान आढावा पाहुयात स्पीड न्यूज मध्ये। या स्पीड न्यूजचे प्रायोजक हॉटेल रेपाळ बंधू फॅमिली रेस्टॉरंट पलूस। कुंडल रस्ता डांबरीकरण होण्यापूर्वी साइड पट्टी भरून घ्या, अन्यथा अन्याय निर्मूलन समितीच्या वतीने उग्र आंदोलन केले जाईल। याबाबतचे निवेदन पलूस तालुकाध्यक्ष विजय आरबुने यांनी कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग पलूस यांना देण्यात आले। निवेदनात म्हटले आहे की विटा नगर परिषदचे पाणी पुरवठा पाइपलाइन दुदोंडी कुंडल रजिमा 28 मधून गेलेले आहे। गेल्या 2 वर्षापासून विटा नगर परिषदेने पाइपलाइन खुदाई केलेल्या ठिकाणी आर्थिक तरतूद करून साइडपट्टी भरणे गरजेचे होते, परंतु नगर परिषदेच्या आर्थिक तरतूद न झाल्याने या साइडपट्टीचे काम रखडले आहे। नुकतेच नगर परिषदेने 11,60,000 रुपये साइडपट्टी भरून घेण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग मिरज यांच्याकडे रक्कम वर्ग केलेली आहे। तरी आता कुंडल रस्ता डांबरीकरण होणार आहे त्या अगोदर सार्वजनिक बांधकाम विभागाने नगर परिषदेच्या आर्थिक तरतुदीनंतर ताबडतोब साइडपट्टी भरून घ्यावी, जेणेकरून भविष्यात रस्ता खराब न होता अथवा वाहनांच्या अपघाताचे प्रमाण कमी होणार आहे। तरी ताबडतोब डांबरीकरण होण्यापूर्वी साइडपट्टी भरून घ्यावी, अन्यथा अन्याय निर्मूलन समिती पलूस तालुक्याच्या वतीने उग्र आंदोलन केले जाईल असा इशारा देण्यात आला। 350 किलोमीटर सायकल चालवून दिला, सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवाचा संदेश। पलूस येथील पाठ्यपुस्तक निर्मिती मंडळ बालभारतीचे सदस्य बाळासाहेब चोपडे यांनी सुमारे 350 किलोमीटरची सायकल चालवून थोर सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांच्या अध्यक्षतेखाली राळेगण सिद्धी येथे होत असलेल्या 5व्या निसर्ग व सामाजिक पर्यावरणाच्या राज्यस्तरीय संमेलनामध्ये सहभाग घेतला। पलूस, विटा, मायनी, फलटण, बारामती, कुरुकुंभ, दौंड, काष्टी, बेलवंडी, राळेगण सिद्धी अशी सुमारे 350 किलोमीटरची सायकल सफर केली। सदर संमेलनामध्ये सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा, चला पर्यावरण संवर्धनाचा एक हिस्सा बनवूया, दैनंदिन जीवनामध्ये सायकलचा वापर करूया हा संदेश दिला। एवढ्या लांबून सायकलवरून पर्यावरण संमेलनामध्ये सहभागी झाल्याबद्दल अण्णा हजारे यांनी त्यांचे कौतुक केले। संमेलनात बीड, जालना, नांदेड, उस्मानाबाद, पुणे, अहमदनगर, सातारा, सांगली, अमरावती, नागपूर येथील पर्यावरण प्रेमी सहभागी झाले होते। पुणे मिरज रेल्वे मार्ग दुहेरी कामाचे काम गतीने झाले, परंतु किर्लोस्करवाडी येथे 2019 पासून उड्डाणपुलाचे काम रखडले। सप्टेंबर 2020 ला काम पूर्ण होणे अपेक्षित होते, परंतु अजून काम सुरू झाले नसल्यामुळे लोकांचा रेल्वे गेट मध्ये बराच वेळ जातो व दोन्ही बाजूस मोठी गर्दी होते। या गर्दीत बरेच वेळेस अपघात सुद्धा झाले आहेत। महाराष्ट्र शासन व रेल्वे बोर्ड यांच्या मार्फत या उड्डाणपुलाचे काम धरले आहे। प्रोजेक्ट रिपोर्ट बोर्ड उड्डाणपूल सुरू होणार आहे। 2 वर्ष झाले लोक नुसतीच त्या बोर्डाकडे बघतात, परंतु काम काय अजून सुरू झालेले नाही। रेल्वे प्रशासन व सार्वजनिक बांधकाम विभाग कामाला गती देत नाही अशी लोकांची चर्चा सुरू आहे। उड्डाणपूल बांधकामाच्या खालची जमीन टेस्टिंग व शेतकऱ्यांची जमीन खरेदी दस्त पूर्ण झालेले आहेत, परंतु कशासाठी काम थांबवले आहे? लवकर काम सुरू करावे अशी लोकांकडून मागणी होत आहे। पक्षाचे संस्थापक अध्यक्ष शरदचंद्रजी पवार कृषी महाविद्यालय सावर्डे चिपळूण जिल्हा रत्नागिरी येथे संपन्न झालेल्या 21व्या 19 वर्षाखालील मुला मुलींच्या राज्यस्तरीय टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेमध्ये सांगली जिल्हा मुलांच्या संघाने प्रथम क्रमांक मिळवला व विजेते खेळाडूंची पटना बिहार येथे आयोजित होणाऱ्या राष्ट्रीय टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेसाठी निवड झाली आहे। करण यादव, शिवम लाड, सोहम कुंभार, ऋतिक कोळेकर, यश पवार, आर्यन धनवडे, आशिष सुर्वे, विवेक मस्के, ऋषिक पटेल, गणेश कांबळे, गौरव शिंदे, निखिल यादव, क्षितिज पवार, विशाल थोरात या खेळाडूंनी सहभाग घेतला होता। या स्पर्धेत बेस्ट बॅट्समन पुरस्कार करण यादव याला तर मॅन ऑफ दी सिरीज पुरस्कार सोहम कुंभार याला देण्यात आले आहे। सांगली जिल्हा पुरुष संघाने एकही सामना न हरता सलग 7 सामने जिंकत प्रथम क्रमांकाचा चषक मिळवला आहे। टेनिस बॉल क्रिकेट असोसिएशनचे जिल्हा सचिव विजय कुमार कुंभार यांनी विजयी संघाचे अभिनंदन केले व पुढील राष्ट्रीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या। प्रथमेश कारंडे व आनंद साळुंखे यांचे खेळाडूंना मार्गदर्शन लाभले। वाळवा येथील दैनिक तरुण भारतचे पत्रकार शरद माने यांना ग्रुप ऑफ मीडिया महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आदर्श पत्रकार 2021 पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले। सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक वैभवदादा शिंदे व जिल्हा नियोजन समितीचे सदस्य झुंजाराव पाटील यांच्या हस्ते शरद माने यांचा गौरव करण्यात आला। कोल्हापूर येथील केशवराव भोसले नाट्यगृहात ग्रुप ऑफ मीडियातर्फे आयोजित राज्यस्तरीय सन्मान सोहळा पार पडला।
या कार्यक्रमास अभिनेत्री प्राजक्ता नवनाळे, तुकाराम बाबा महाराज, रणजित झपाटे, बाबासाहेब पाटील, शाहीर देवानंद माळी, आष्ट्याच्या नगराध्यक्षा स्नेहा माळी, विराज शिंदे, विशाल भाऊ शिंदे, विराज दादा शिंदे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. पलूस तालुक्याचे लाडके नेतृत्व सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक माननीय श्री महेंद्र पलाड यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक प्राध्यापक रामभाऊ उगळे मित्रमंडळ, माननीय वैभवदादा युवा शक्ती आमनापूर विठ्ठलवाडी रामानंदनगर. पलूस सहकारी बँकेच्या चेअरमन पदी माननीय वैभवराव पुदाले साहेब यांची फेरनिवड व व्हाईस चेअरमन पदी माननीय प्रकाश पाटील यांची निवड झालेबद्दल हार्दिक अभिनंदन. आणि श्री ईश्वर सिसाळ, श्री बळवंत सूर्यवंशी, श्री जगदीश मोहळकर, श्री लाला सोसंगपाळ, श्री प्रकाश कारंडे, श्री चंद्रकांत गोंदील, श्री अशोक माने, श्री शिवप्रसाद शिंदे, श्री मनोहर बुजडे, श्री पुष्पराज पवार, श्री नितीन खारकांडे, सौभाग्यवती अश्विनी गोंदील, सौभाग्यवती मेघा यसुगडे यांची संचालकपदी बिनविरोध निवड झालेबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक माननीय वसंतरावजी पुदाले दादा मित्रमंडळ पलूस. श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण प्रसारक मंडळ पलूस संचलित श्री समर्थ इंग्लिश मीडियम स्कूल पलूस, अभिजित कदम ज्युनियर कॉलेज पलूस, डॉक्टर पतंगराव कदम यशवंत पाणी पुरवठा संस्था पलूस, श्री धोंडीराज विकास सोसायटी पलूस, वसंतरावजी पुदाले सहकारी दूध उत्पादक संस्था पलूस, सर्व नगरसेवक नगरसेविका नगर परिषद पलूस. सुवर्ण क्षणांचे चित्रण आमच्या कॅमेरातून. आशीष फोटोग्राफी पलूस. शुभ कार्य कोणतेही असो, डिजिटल फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी साठी आशीष फोटोग्राफी पलूस. आउटडोअर आणि इनडोअर, लग्न समारंभ, वाढदिवस, इतर कार्यक्रम समारंभ, प्री वेडिंग फोटो आणि शूटिंग, सर्व प्रकारची फोटोग्राफी, अल्बम, फोटो फ्रेम, अर्जंट फोटो साठी आजच भेटा आशीष फोटोग्राफी. सुमन प्लाझा समोर कन्याशाळा रोड पलूस. प्रोप्रायटर आशिष शेजाळे. 70 83 57 47 12. एकदा भेट द्याल तर पुन्हा पुन्हा याल. अहो, हीच तर आहे पलूसच्या श्री बालाजी बेकरीची कमाल. ब्रेड, बटर, बिस्किट, नानकटाई, रोज ताजा खमंग खुसखुशीत माल, पेढे, लाडू, समोसा, कॅडबरी केक सह करा वाढदिवसाची धमाल. सर्व प्रकारच्या बेकरी प्रॉडक्ट साठी श्री बालाजी बेकरी, केक शॉप अँड स्वीट, कराड तासगाव रोड, नवीन बस स्थानक जवळ, पलूस. सोनेरी क्षण अस्सल चवीच्या स्वादिष्ट मिठाई सोबत आणि वाढवा तुमच्या आनंदाचा गोडवा पलूसच्या श्री लक्ष्मी बेकरी सोबत. ब्रेड, बटर, बिस्किट, नान कटाई, आईस्क्रीम, बर्थडे केक चे चव भारी आणि लज्जत न्यारी, पेढे, लाडू, बर्फी, शेव, फरसाण साठी भेट द्या श्री लक्ष्मी बेकरी, फरसाण आणि स्वीट्स, श्री धोंडीराज मंदिर जवळ गुंडादाजी चौक, जुन्या बस स्थानक जवळ पलूस. पलूस तालुक्यातील बातम्यांसाठी पाहत रहा पलूस न्यूज एक्सप्रेस. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा पलूस न्यूज.